गाड्या सुटल्या. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य अशा मुळशीकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 26 पळतोय आणि 26 मध्ये एक बाद झाला, दुसरा बाद झाला आणि आता लढत चालू आहे. इकडे 5 जणांच्यात लढत आहे. बघूया कोण बाजी मारतोय. पाड्याल सुंदर गाडी पळते खडकवासलाकरांची आणि संघर्ष योद्धाचं निर्वाद वर्चस्व. गाडीवरचा ड्रायव्हर सुद्धा संघर्ष योद्धा. घ्या निकाल घ्या. नगरपालिकेतून या ठिकाणी डायरेक्ट बैलगाडी क्षेत्रात आला आणि आता या ठिकाणी प्रत्येक मैदानात जाईल तिथे या ठिकाणी नाव करतोय असा नागू ड्रायव्हर येवलेवाडीचा.